नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत तांबडी भाजी उपकारी करश पळोव्या. ही उपकारी करचे काम कजाय तांबडी भाजीचे एक काट. तांबडी भाजी बरी कन धुवून क्लीन कन घेऊ का. आणि जाय अर्ध वाटी सोय, 2 वली मिरसांग, 1 चमचे खोबरेल तेल, 1 चमचे सासव आणि मीठ. तांबडी भाजी बारीक शिंदून घेऊ का. सगळ्यात पहिली उपकरीची फळणी खान घेऊ का. कायली भीतर तेल हुन कर का. तेल हुन जाल की तातू सासव आणि वली मिरसांग घाल का. शिंदून दवरील तांबडी भाजी घाल का. मीठ घाल का, सोय घाल का आणि सगळं बरेकन मिक्स करून घेऊ का. तांबडी भाजी शिजतनात मीठ घाल्यार ताक उदा सुटता आणि वयल्यान उदा घालची पडना. आणि वयल्यान धाकणी धापून शिजव का. खंयच्या भाजीत मीठ घालताना केअरफुल उरका. भाजी शिजून येईल की ताजी क्वांटिटी अर्ध जाता, पण पहिलीच मीठ थोडे घाल का. एकदम हेल्दी आणि झटपट आमगेल तांबडी भाजी रेडी असा. तुम्ही भी ही भाजी घरात ट्राय करा. कशी झाली म्हणून कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.